सम्राट अशोका यांनी इसवी सन पूर्व 3 शतकामध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तो दिवस अशोका विजयादशमी म्हणून ओळखला जातो. याच दिवशी भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्मीयांच्या मान्यतेनुसार भारतामधून लुप्त झालेल्या बौद्ध धम्माचं चक्र बाबासाहेबांनी गतिमान करत धम्मचक्र प्रवर्तन केलं. म्हणून हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून ओळखला जातो. सर्व जग दुःखाने भरले आहे, म्हणून ते दुःख नष्ट करण्याचा मार्ग दाखवणे हा धम्माचा पाया आहे. धम्माने आपल्याला सत्य, अहिंसा, शांती, समता, बंधुभावाचं तत्व दिलं. या तत्वाच्या आधारावरच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली. त्यामुळेच भारतीय संविधान हे जगातील सर्वोत्कृष्ट संविधानापैकी एक मानलं जातं. भगवान गौतम बुद्धांचा जो धम्म आहे, त्यांनी दिलेला विचार आहे, त्यांनी दाखवलेला मार्ग आहे, या मार्गावर चाललं हे खऱ्या अर्थानं अत्यंत महत्वाचं आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.